लेक्चर मध्ये आपण बघितलं एखाद्या टाइप्स ऑफ इलास्टिक कॉन्स्टंट्स. बघा एखाद्या आपण खूप महत्वाच्या कन्सेप्ट बघितल्या. पहिल्यांदा स्ट्रेस बघितलं, त्यानंतर स्ट्रेन, त्यानंतर त्या दोन कन्सेप्टला जॉईन करणारी एक कन्सेप्ट बघितली, दॅट इज कॉल्ड हुक्स लॉ. त्याच्यावर एखाद्या एक मॉड्युलस ऑफ इलास्टिसिटी एक कॉन्स्टंट आला होता. त्याचे परत एखाद्या आपण 3 टाइप बघितले. आतापर्यंत एखाद्या जे आपण कन्सेप्ट बघितला एखाद्या पाठीमागच्या लेक्चरमध्ये आपण मेन्शन केलं होतं की या सगळ्या कन्सेप्टवर आपल्याला प्रॉब्लेम बघायला स्टार्ट करायचे. तर आपण एक पहिल्या प्रॉब्लेमनी स्टार्ट करू. प्रॉब्लेम सोडवताना काही गोष्टी काळजीपूर्वक लक्षात द्या की प्रॉब्लेमचं वर्डिंग महत्वाचं आहे. एखाद्या हे वर्डिंग अंडरस्टँड करून घेणं महत्वाचं आहे पहिल्यांदा, आणि त्यानंतर काय त्याचे फॉर्म्युले, त्या फॉर्म्युलांचं अनालिसिस, आणि त्यानंतर काय आपल्याला विचार करायला स्टार्ट करायचंय की कमीत कमी वेळेमध्ये एखाद्या कॅल्क्युलेशन कसे करता येतील आणि जास्तीत जास्त अॅक्युरेट आन्सर पर्यंत कसं पोहोचता येईल. तर आपण एखाद्या पहिला प्रॉब्लेम आहे त्याचं वर्डिंग बघायला स्टार्ट करू. वर्डिंग वाचतोय एखाद्या काळजीपूर्वक एखाद्या काय म्हणतोय, फाइंड द इन्क्रीज इन प्रेशर. इन्क्रीज इन प्रेशर म्हटलं की लगेच लक्षात यायला पाहिजे दॅट इज चेंज इन प्रेशर, दॅट इज डीपी ची व्हॅल्यू काढायची आपल्याला. काय दिलं त्यांनी, रिक्वायर्ड टू डिक्रीज व्हॉल्यूम ऑफ मर्क्युरी. बघा एखाद्या काय म्हणलंय, व्हॉल्यूम डिक्रीज होणार आहे आणि कुठला असेल एखाद्या मर्क्युरी, दॅट इज द लिक्विड, किती चेंज होणार आहे, दॅट इज 0.001%. या व्हॅल्यूवर थोडं कॉन्सन्ट्रेट करायला एखाद्या 0.001%, दिस इज द चेंज इन अ व्हॉल्यूम. आता थोडा जर विचार केल्यानंतर लक्षात यायला हरकत नाही की बघा पर्सेंट दिलाय, याचा अर्थ काय लक्षात द्या, दिस इज नॉट द सिम्पल चेंज इन अ व्हॉल्यूम, दिस इज द रेशो ऑफ चेंज इन अ व्हॉल्यूम टू द ओरिजिनल व्हॉल्यूम. बघा चेंज इन अ व्हॉल्यूम टू द ओरिजिनल व्हॉल्यूमचा रेशो दिलाय, किती दिलाय रेशो, दॅट इज 0.001%. ह्याचं डेसिमलचं कन्वर्जन आपण पॉवर मध्ये करायला स्टार्ट करू. बघा किती अंकानंतर डेसिमल आहे, दॅट इज 3 डिजिट 1 2 3, दॅट इज 10⁻³ अँड फॉर पर्सेंट दॅट इज 10⁻². म्हणजेच काय होईल लक्षात घ्या, 10⁻³ इंटू 10⁻², इट इज कन्वर्टेड इंटू 10⁻⁵. आता थोडा विचार केल्यानंतर लक्षात येईल डीव्ही बाय व्ही काय बघितलं लक्षात आपण, चेंज इन व्हॉल्यूम टू द ओरिजिनल व्हॉल्यूम, दिस इज नथिंग बट द व्हॉल्यूम स्ट्रेन. त्याला काय म्हणतो लक्षात आपण, व्हॉल्यूम स्ट्रेन. व्हॉल्यूम स्ट्रेन मध्ये आपण बघितलं लक्षात द्या की व्हॉल्यूम स्ट्रेन इज द युनिटलेस क्वांटिटी. त्याची व्हॅल्यू काय आली, 10⁻⁵. म्हणजे आपल्याला काय माहिती आहे, व्हॉल्यूम स्ट्रेनची व्हॅल्यू माहिती आहे. आणि दुसरं काय दिलं लक्षात द्या, बल्क मॉड्युलस ऑफ मर्क्युरी इज गिवन, दॅट इज 2.8 इंटू 10⁻10 Nm/m². आणि आपल्याला काढायचं काय, दॅट इज द चेंज इन प्रेशर, किंवा त्याला काय म्हणलं त्यांनी, इन्क्रीज इन प्रेशर. त्यासाठी आपण हुक्स लॉ कडे जाऊ. हुक्स लॉ वरून आलेला फॉर्म्युला आठवत असेल आपल्याला. काय फॉर्म्युला लक्षात द्या, दॅट इज द स्ट्रेस. कुठला स्ट्रेस आहे लक्षात, त्याला आपण इन्क्रीज इन प्रेशर म्हणतो. दॅट इज द व्हॉल्यूम स्ट्रेस इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू व्हॉल्यूम स्ट्रेन. आणि तिथं आपण कॉन्स्टंट घेतला होता, दॅट इज द कॉन्स्टंट ऑफ इलास्टिसिटी, दॅट इज कॉल्ड ॲज द बल्क मॉड्युलस इंटू स्ट्रेन. स्ट्रेनची पण व्हॅल्यू दिली डीव्ही बाय व्ही. बघा दोन्ही व्हॅल्यू माहिती आहेत आपल्याला, बल्क मॉड्युलस माहिती आहे, चेंज इन व्हॉल्यूम पर युनिट ओरिजिनल व्हॉल्यूम माहिती आहे. तर या दोघांचं मल्टिप्लिकेशन केलं आपल्याला आन्सर भेटून जाईल. के ची व्हॅल्यू बघा 2.8 इंटू 10⁻10 ॲज इट इज इंटू डीव्ही बाय व्ही ची व्हॅल्यू दिली आपल्याला, दॅट इज 10⁻⁵. बघा बेस सारखे मल्टिप्लिकेशन मध्ये पॉवरची काय होते, एडिशन. इथं +10 हे -5, दॅट इज 10 - 5, दॅट इज 5. सो व्हॅल्यू इज 2.8 into 10⁻⁵. And SI unit of the change in pressure or increase in pressure, that is the Nm/m². So dP is equal to 2.8 10⁻⁵ Nm/m². Nm/m² ला एखाद्या आणखी एक नाव सांगितलं जातं, that is the Pascal. So it is also written as the 2.8 into 10⁻⁵ Pascal. बघा बोर्डच्या एक्झाम मध्ये काय तुम्ही कुठल्या पण फॉर्म मध्ये लिहू शकताय, तेवढी अडचण नाही येईल एखाद्या. पण ज्यावेळेस सीईटी, नीट किंवा जेडब्ल्यू मध्ये एखाद्या याच्यावर प्रॉब्लेम येईल, तर त्यावेळेस लक्षात द्या प्रत्येक वेळा Nm/m² किंवा पास्कल असंच युनिट असेल असं काही नाही. काही वेळेला एखाद्या युनिट कन्वर्जन वापरला जाऊ शकतंय, त्याचंच कन्वर्जन बार मध्ये केलं जाऊ शकतंय. तर त्याच्यासाठी कन्वर्जन फॅक्टर पण माहित असू द्या. इकडे लिहितो एखाद्या कन्वर्जन फॅक्टर, दॅट इज 1 bar इज इक्वल टू 10⁵ Nm/m². 1 bar इज इक्वल टू 10⁵ Nm/m². म्हणजेच थोडक्यात काय लक्षात द्या, हे 10⁵ जे आहे लक्षात द्या, त्याला आपण रिप्लेस करून एखाद्या डायरेक्ट कन्वर्जन कशामध्ये करू शकतोय, बार मध्ये. तर आपल्याला डायरेक्ट प्रेशर भेटेल, दॅट इज डीपी इज इक्वल टू 2.8 इंटू 2.8 10⁵ ला रिप्लेस करा, दॅट इज बार. बघा या प्रॉब्लेम वरून लक्षात द्या, एवढं समजून घ्या आपण रेग्युलर मेथडनी सोडवला. लक्षात द्या काय महत्वाचं याच्यामध्ये की आपल्याला इन्क्रीज इन प्रेशर विचारलं हे समजायला पाहिजे. डीव्ही बाय व्ही, दिस व्हॅल्यू इज 0.001%. हे समजणं महत्वाचं आहे. दिस इज द व्हॉल्यूम स्ट्रेन. आणि त्यानंतर एखाद्या रेग्युलर फॉर्म्युला, दॅट इज increase in pressure or that is the volume stress is equal to bulk modulus multiplied by volume strain. तर हे जर फॉर्म्युला एखाद्या वापरता आला
तर लक्षात द्या खूप क्विकली आन्सर काढता येईल. तर आपण नेक्स्ट प्रॉब्लेमला स्टार्ट करतो. बघा आपण प्रॉब्लेम सोडवला, त्याचा आन्सर पण काढलेला एखादा, दॅट इज 2.8 इंटू 10⁵ न्यूटन पर मीटर स्क्वेअर. त्याचं कन्वर्जन आपण बार मध्ये पण केलं होतं, दॅट इज 2.8 बार. पण समजून घेऊन लक्षात द्या की ज्यावेळेस सीईटी जेडबल किंवा नीट साठी आपण असे प्रॉब्लेम सोडवणार आहे, त्यावेळेस लक्षात द्या प्रॉब्लेम आपल्याला किती वेळात लक्षात द्या 1 मिनिट भेटणार आहे. एखाद्या त्याच्यामध्ये प्रॉब्लेम रीड करून लक्षात द्या, त्याचा आन्सर काढून सगळ्या गोष्टी करायच्या. तेव्हा हळूहळू सवय लावा लक्षात द्या. आपले जे रेग्युलर क्लासचे स्टुडंट आहेत लक्षात द्या, त्यांना कंटिन्यू सवय लक्षात द्या की आपण कंटिन्यू लेक्चर मध्ये लक्षात दाखवतोय की स्पीड मध्ये कॅल्क्युलेशन कसे करायचे, मनातल्या मनात कॅल्क्युलेशन कसे करायचे. तरी पण लक्षात एक अंडरस्टँडिंगच्या हिशोबाने सांगतोय, तर ते काळजीपूर्वक बघायला लक्षात द्या की रीड करतानाच लक्षात द्या प्रॉब्लेमच्या मध्ये कसं घुसायला पाहिजे आणि त्याच्यावर लक्षात द्या कॅल्क्युलेशन मनातल्या मनात कसे करायला पाहिजे. तर आपण स्टार्ट करू. बघा प्रॉब्लेम वाचायला स्टार्ट करतोय. काय म्हटलंय प्रॉब्लेम मध्ये, फाइंड द इन्क्रीज इन प्रेशर. लक्षात द्या इन्क्रीज इन प्रेशर म्हटलं ना की लगेच लक्षात द्यायला पाहिजे चेंज इन प्रेशर. चेंज इन प्रेशरचं लक्षात द्या सिंपल मिनिंग दॅट इज द स्ट्रेस. स्ट्रेस कुठला लक्षात द्या, दॅट इज द व्हॉल्यूम स्ट्रेस. म्हणजे लक्षात द्या तुम्ही इथपर्यंत आलो ना की तुमच्या मनामध्ये लक्षात द्या लगेच सुरू असायला पाहिजे की हा काय स्ट्रेस आणि स्ट्रेनवरचा प्रॉब्लेम असेल. आता स्ट्रेस आणि स्ट्रेनवरचा जर प्रॉब्लेम असेल लक्षात तर आपल्याकडे एकच लॉ आहे, दॅट इज द हुक्स लॉ. म्हणजे हा प्रॉब्लेमचं स्टेटमेंट वाचलं लक्षात द्या तुम्ही चेंज इन प्रेशर की आपल्या मनामध्ये सुरू व्हायला पाहिजे. काय सुरू व्हायला पाहिजे लक्षात द्या, दॅट इज द स्ट्रेस, दॅट इज द डीपी, त्याला काय आपण इन्क्रीज इन प्रेशर म्हणतोय, इज इक्वल टू बल्क मॉड्युलस मल्टिप्लाइड बाय व्हॉल्यूम स्ट्रेंथ, दॅट इज डीव्ही बाय व्ही. ते आपल्याला लगेच मनात यायला पाहिजे. एक गोष्ट समजून घ्या लक्षात द्या, मी तुम्हाला फक्त कसं करायचं ते दाखवतोय. बरं काय त्याच्यामुळे वेळ लागू शकताय, पण ज्यावेळेस तुम्ही मनातल्या मनात करणार लक्षात द्या खूप क्विकली होऊन जाईल. पुढे कंटिन्यू. टू डिक्रीज व्हॉल्यूम ऑफ मर्क्युरी बाय 0.001%. आता हे लक्षात द्या चेंज इन व्हॉल्यूम लगेच लक्षात येईल. चेंज इन व्हॉल्यूम पर्सेंट म्हणलं याचा अर्थ काय, पर युनिट ओरिजिनल व्हॉल्यूम. आता ही व्हॅल्यू लिहित बसायची गरज नाही लक्षात द्या. चेंज इन व्हॉल्यूम पर युनिट ओरिजिनल व्हॉल्यूम 0.001 म्हणजे काय 10⁻³ आणि हे पर्सेंट म्हणजे काय लक्षात द्या डिनॉमिनेटरला 100 असणार आहे. डिनॉमिनेटरचा 100 काय लक्षात द्या 10⁻+2 डिनॉमिनेटरला. न्यूमरेटरला आलं काय होईल -2. न्यूमरेटरचे 10⁻³ मल्टिप्लाइड बाय 10⁻². बघा बेस सारखे पॉवरची काय होईल ऍडिशन, दॅट इज -3 -2 दॅट इज -5. म्हणजे लक्षात द्या आपल्याला लगेच लक्षात यायला पाहिजे की डीव्ही बाय व्ही ची व्हॅल्यू काय लक्षात द्या 10⁻⁻5 आणि तेवढीच लिहा लक्षात द्या. हळूहळू ट्राय करा लक्षात द्या. जेवढ्या स्टेप तुम्ही गायब करा लक्षात द्या तेवढा लवकर आन्सर येऊन जाईल. दॅट इज 10⁻⁵ मल्टिप्लाइड बाय काय लक्षात द्या बल्क मॉड्युलस. बल्क मॉड्युलसची व्हॅल्यू लक्षात द्या गिव्हन आहे, दॅट इज 2.8 इंटू 10⁻10 न्यूटन पर मीटर स्क्वेअर. आता इथं पण टॅलेंट लावा लक्षात द्या, ही लिहायची गरज नाही पडाव. 10⁻10 आहे, इकडे काय लक्षात द्या 10⁻⁻5 आहे. मल्टिप्लिकेशन मध्ये असणार आहे. काय होईल एकदा वाटलंच लिहून घे दाखवतो. 2.8 इंटू 10⁻10 आणि लिहिण्याची गरज नाही लक्षात द्या. हे लगेच लक्षात येते बेस सारखे मल्टिप्लिकेशन पॉवरची काय ऍडिशन +10 -5 दॅट इज +5. सो 2.8 इंटू 10⁻+5 न्यूटन पर मीटर स्क्वेअर. तर या गोष्टीची लक्षात द्या कंटिन्यू लक्षात ठेवा की तुम्ही क्विकली कसं करता येईल लक्षात द्या आणि हळूहळू सवय लावा लक्षात द्या. जसं सवय लागेल लक्षात द्या तसं तुम्हाला मनातल्या मनात कॅल्क्युलेशन करता येते. तर आपण नेक्स्ट प्रॉब्लेमला स्टार्ट करतोय. ठीक आहे, आपण पहिला प्रॉब्लेम लक्षात द्या सिंपल होता. हा थोडा टिपिकल प्रॉब्लेम आहे लक्षात द्या. अर्थात हा जो प्रॉब्लेम आहे लक्षात द्या या पद्धतीचे प्रॉब्लेम लक्षात द्या जनरली परीक्षेमध्ये विचारले जातात. जे आपण कॉम्पिटेटिव्ह एक्झाम असतील त्याच्यावर तर खूप जास्त कॉन्सन्ट्रेट असू द्या. पहिल्यांदा रेग्युलर मेथडने लक्षात द्या आपण सोडू आणि जास्तीत जास्त ट्राय करू लक्षात द्या की क्विक प्रोसेस मध्ये कसं काढता येईल. कारण आपण एक प्रॉब्लेम सोडवला लक्षात द्या. तर प्रॉब्लेम वाचायला स्टार्ट करतोय. बघा काय म्हणलंय, द लेंथ ऑफ वायर इन्क्रीज बाय 9 mm. द लेंथ ऑफ वायर इन्क्रीज बाय 9 mm. लगेच लक्षात यायला पाहिजे. इन्क्रीज इन लेंथ म्हणलं की काय चेंज इन लेंथ. लगेच लक्षात येते चेंज इन लेंथ इज द 9 mm. तुम्ही लिहिलं तरी चालत, नाही लिहिलं तरी काय हरकत नाही. दॅट इज चेंज इन लेंथ इज द 9 mm. पुढे कंटिन्यू करू. काय म्हटलं लक्षात द्या, वेन वेट ऑफ 2.5 kg इज हंग. हंग म्हणजे लक्षात द्या काय कन्सिडर काय लक्षात द्या एक फिक्स सपोर्ट आहे. इमॅजिन करून लक्षात द्या कशा पद्धतीचे डायग्राम आहे ते. फिक्स सपोर्ट असेल लक्षात द्या त्याला काय एक वायर जोडली आणि त्या वायरला काय केलं लक्षात द्या 2.5 kg एवढं वेट काय अटॅच केलं लक्षात द्या. कन्सिडर करू आपण थोडं ज्यावेळेस एक्सप्लेनेशन बघत होतो लक्षात द्या स्ट्रेसचं, त्याच्यामध्ये टेन्साईल स्ट्रेस किंवा लॉंगिट्युडिनल स्ट्रेस त्यावेळेस लक्षात द्या आपण हे दाखवलं होतं. काय लक्षात द्या एक वायर आहे त्याला काय लक्षात द्या 2.5 kg एवढं वेट अटॅच केले. ऑब्व्हियस लक्षात द्या हे 2.5 kg वेट अटॅच केल्यामुळे काय वायरच्या लेंथ मध्ये काय इन्क्रीज होणार आहे आणि तेच तिथं पण मेन्शन केलं त्यांनी. पुढे कंटिन्यू करू. इट्स हंग फ्रॉम द फ्री एंड ऑफ वायर. पुढे काय सांगितलं लक्षात द्या बघा, इफ ऑल कंडिशन्स आर केप्ट सेम. आणि हे सगळ्यात महत्वाचं स्टेटमेंट लक्षात द्या, इफ ऑल कंडिशन्स आर केप्ट सेम.
बरं एखाद्या इफ ऑल कंडिशन्स आर केप्ट सेम म्हणजे एखाद्या ज्या आपण रिमेनिंग टर्म्स आहेत एखाद्या त्या सगळ्याच्या सगळ्या कॉन्स्टंट असणार आहेत. त्या रिमेनिंग टर्म्स कुठल्या कुठल्या आहेत ते आपण पुढे कंटिन्यू करू. पुढे काय सांगितलंय, अँड द रेडियस ऑफ वायर इज मेड थ्राइस. थ्राइसचं मिनिंग काय एखाद्या 3 टाइम्स इकडे मेन्शन करतोय. दॅट इज थ्राइस मीन्स 3 टाइम्स. थ्राइस मीन्स 3 टाइम्स म्हणजे काय केलं एखाद्या वेट तेवढंच आहे एखाद्या. पुढे काय सांगितलं त्यांनी, बाकीच्या सगळ्या कंडिशन सेम, फक्त काय केलं एखाद्या ही जी वायर होतं एखाद्या पहिल्यांदा एखाद्या वायरची रेडियस काहीतरी असेल. आता ज्यावेळेस नवीन वायर घेतलं एखाद्या तर त्यांनी काय केलं त्याची रेडियस 3 टाइम्स. थोडं विचार करू, इथं एखाद्या रेडियस असेल 3 टाइम्स इमॅजिन करा. दिस द न्यू वायर आपण कन्सिडर करू एखाद्या, बाकी सगळ्या गोष्टी सेम आहेत. याची रेडियस जर आपण काय म्हटलं आर असेल तर या जो नवीन आहे एखाद्या त्याची रेडियस काय एखाद्या 3R. दॅट इज द रेडियस ऑफ द न्यू वायर इज 3 टाइम्स दी रेडियस ऑफ ओरिजिनल वायर. आणि पुढे काय विचारले ते बघू. थ्राइस दी ओरिजिनल रेडियस, फाइंड द इन्क्रीजिंग लेंथ. म्हणजेच काय एखाद्या ही सुरुवातीच्या याच्यामध्ये एखाद्या इन्क्रीजिंग लेंथ दिली होती. आपण याला काय डेल्टा L1 वगैरे म्हणू. आपल्याला काय काढायची नवीन याच्यामध्ये एखाद्या इन्क्रीजिंग लेंथ दॅट इज डेल्टा L2. आता समजून घ्या एखाद्या सुरुवातीची रेडियस काय म्हणून एखाद्या पहिल्या केसमध्ये रेडियस काय म्हणलं आपण R1 इज इक्वल टू R होती. दुसऱ्या याच्यामध्ये एखाद्या रेडियस काय झाली एखाद्या 3R दॅट इज R2 इज इक्वल टू 3R. आणि अशा पद्धतीचं जर एखाद्या वर्डिंग आलं एखाद्या आपण काहीच केलं नाही एखाद्या, फक्त जे वर्डिंग आहे एखाद्या वर्डिंगचं कन्व्हर्जन मॅथमॅटिक्स मध्ये केलंय. आता आपल्याला एखादा विचार करायला स्टार्ट करायचं की प्रॉब्लेम कसे सोडवायचे. कधी पण समजून घ्या एखाद्या एक क्वांटिटी दिली आहे एखाद्या काय चेंज इन लेंथ एक दिली आहे आणि त्याची काय एखाद्या सुरुवातीची रेडियस पण दिली आणि आपल्याला विचारलंय काय चेंज इन लेंथ इन अनदर केस, ज्यावेळेस काय एखाद्या रेडियस इज इक्वल टू 3R. म्हणजे समजून घ्या एखाद्या एकच क्वांटिटी जर एखाद्या परत विचारलेली असेल, पहिल्यांदा एखाद्या एक क्वांटिटी दिली आणि परत काय एखाद्या तीच विचारली, असं जर असेल एखाद्या तर एक गोष्ट मनामध्ये क्लिअर लक्षात ठेवा की दिस इज द प्रॉब्लेम ऑन द प्रपोर्शनॅलिटी. असे प्रॉब्लेम एखाद्या प्रपोर्शनॅलिटीवर डिपेंड्स असतात आणि प्रपोर्शनॅलिटी एखाद्या आपल्याला पहिल्यांदा तयार करायला लागते. जे पण एखाद्या ऑलरेडी आपण प्रॉब्लेम बघितले किंवा फॉर्म्युले बघितले त्याच्यावरून आपल्याला काय प्रपोर्शनॅलिटी तयार करायची. तर एखाद्या प्रपोर्शनॅलिटीमध्ये एखाद्या कॉन्सन्ट्रेट याचा सुद्धा की आपण कशावर मेन कॉन्सन्ट्रेट करणार आहे फॉर्म्युल्यावर. त्या फॉर्म्युल्यामध्ये काय एखाद्या चेंज इन लेंथ आणि काय रेडियसवर कॉन्सन्ट्रेट केलेलं आहे. तर आपण काय ते बघायला स्टार्ट करू. ठीक आहे, तर आपल्याला लक्षात एवढ्यावर क्लिअर आलंय दिस इज द प्रॉब्लेम ऑन प्रपोर्शनॅलिटी. फक्त आपल्याला प्रपोर्शनॅलिटी कशी ते बघायचंय. तर बघा लक्षात द्या हे लेंथ वेट ह्याच्यावरून काय तुम्हाला आतापर्यंत लक्षात आलं असेल दिस इज द प्रॉब्लेम ऑन लॉंगिट्युडिनल स्ट्रेन. तर काय लॉंगिट्युडिनल स्ट्रेस आणि लॉंगिट्युडिनल स्ट्रेनचा प्रॉब्लेम आहे. तर आपण काय त्याच्या फॉर्म्युलापासून स्टार्ट करू. आठवायला काय हरकत नाही एखाद्या आपण फॉर्म्युला बघितला एखाद्या आपण कॉन्स्टंट जो बघितला एखाद्या दॅट इज यंग्स मॉड्युलस. यंग्स मॉड्युलस इज इक्वल टू काय बघितलं होतं लॉंगिट्युडिनल स्ट्रेस टू द लॉंगिट्युडिनल स्ट्रेन. लॉंगिट्युडिनल स्ट्रेसचा एखाद्या फॉर्म्युला पण सांगतो लॉंगिट्युडिनल स्ट्रेस टू द लॉंगिट्युडिनल स्ट्रेन. डिनॉमिनेटरला एखाद्या फक्त स्ट्रेन लिहितोय आपल्याला इझिली लक्षात द्यायला काय हरकत नाही. यंग्स मॉड्युलस इज इक्वल टू लॉंगिट्युडिनल स्ट्रेस टू द लॉंगिट्युडिनल स्ट्रेन. बरं एखाद्या लॉंगिट्युडिनल स्ट्रेस दॅट इज फोर्स डिवाइड बाय एरिया. फोर्स एखाद्या इझिली समजू शकते. कन्सिडर करू एखाद्या दिस मास इज द m, सो mg इज द वेट or it is called as a force. तर एखाद्या डायरेक्ट फॉर्म्युला लिहितो मी यंग्स मॉड्युलस इज इक्वल टू फोर्स दॅट इज mg डिवाइड बाय एरिया दॅट इज a टोटल डिवाइड बाय काय एखाद्या स्ट्रेन. स्ट्रेन म्हणजे माहिती एखाद्या आपल्याला चेंज इन लेंथ टू द ओरिजिनल लेंथ. आपण चेंज इन लेंथ साठी एखाद्या इथं काय dl वापरलंय तेच नोटेशन आपण इकडे पण वापरू. दॅट इज dl इज द चेंज इन लेंथ पर युनिट ओरिजिनल लेंथ. तर काय त्याचा फॉर्म्युला आहे त्याला थोडं मॉडिफाय करतोय आणि हे एल डिनॉमिनेटरचं डिनॉमिनेटरला एखाद्या ते न्यूमरेटरला जाईल. हे डिनॉमिनेटर इथं येऊन जाईल. तर एखादा एक फॉर्म्युला क्रिएट करू आणि त्याच्यावरून एखाद्या आपल्याला प्रपोर्शनॅलिटी डिराईव्ह करायची. काय होईल बघा यंग्स मॉड्युलस इज इक्वल टू mg इंटू स्मॉल एल डिवाइड बाय एरिया इंटू dl. आता प्रपोर्शनॅलिटी कशी डिराईव्ह करायची ते बघायला स्टार्ट करू. आपल्याला लक्षात द्या रिलेशन कोणामधलं पाहिजे लेंथ आणि काय एखाद्या रेडियस. लेंथ आणि रेडियस मधलं डिराईव्ह करायचंय. बाकी सगळ्यांना आपण एखाद्या कॉन्स्टंट कन्सिडर करणार. यंग्स मॉड्युलस दिस कॉन्स्टंट फॉर मटेरियल. मास एखाद्या त्यांनी ऑलरेडी सांगितलंय दॅट इज 2.5 kg, सो इट इज ऑल्सो कॉन्स्टंट. जी इज द एक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी इट इज कॉन्स्टंट. लेंथ बद्दल काय मेन्शन केलं नाही. एक गोष्ट समजून घ्या काय त्यांनी चेंज इन लेंथ बद्दल मेन्शन केलंय, लेंथ बद्दल काय मेन्शन केलं नाही. सो लेंथ इज द कॉन्स्टंट. म्हणजेच काय एखाद्या फक्त दोनच गोष्टी दिसतात काय चेंज इन लेंथ आणि एरिया. तर काय त्याची प्रपोर्शनॅलिटी काढतो. चेंज इन लेंथ इकडे काय डिनॉमिनेटरला इकडे आलं काय होईल न्यूमरेटरला. सगळे एखाद्या जे कॉन्स्टंट होते त्यांना गायब केले. सो इक्वॅलिटी कन्वर्टेड इनटू प्रपोर्शनॅलिटी. तर आपल्याकडे एखाद्या फॉर्म्युला भेटेल डेल्टा एल इन्व्हर्सली प्रपोर्शनल टू एरिया. काय म्हणतो एखाद्या डेल्टा एल इन्व्हर्सली प्रपोर्शनल टू एरिया.
आता डेल्टा एल जर इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू एरिया असेल, पण एरिया सांगितला नाही का त्यांनी, आपल्याला काय सांगितलंय, रेडियस मधलं रिलेशन माहित पाहिजे आपल्याला. पण थोडं जर विचार केला तर लक्षात येत आहे, फॉर दिस लेंथ और वायर इज द शेप ऑफ द सिलेंडर, आणि त्याचा एखादा जो क्रॉस सेक्शनल एरिया असतो एखादा, हा जो एरिया आहे त्याचा फॉर्म्युला एखादा आपल्याकडे, एरिया इज इक्वल टू पाय इंटू आर स्क्वेअर. एरिया इज इक्वल टू पाय इंटू आर स्क्वेअर. तर एखाद्या आपण काय एरियाच्या ठिकाणी पाय आर स्क्वेअर लिहू शकतोय. पाय इज ऑलरेडी कॉन्स्टंट, तर आपल्याला काय करता येईल एखाद्या, एरिया इज रिप्लेस बाय द आर स्क्वेअर. काय म्हणतोय, एरिया इज रिप्लेस बाय द आर स्क्वेअर फॉर द सेक ऑफ प्रोपोर्शनॅलिटी. सो चेंज इन अ लेंथ इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू आर स्क्वेअर. आता लक्षात द्या, बऱ्याच जणांच्या मनामध्ये कन्फ्युजन क्रिएट होऊ शकते, सर हे प्रॉब्लेम इथपर्यंत यायलाच एवढा वेळ लागलाय, पुढे कसं होणार आहे. तर लक्षात द्या, अंडरस्टँडिंग हे पाहिजे एखाद्या, किंवा अभ्यासाची पद्धत अशी असायला पाहिजे की तुम्ही अगोदर इथपर्यंत लक्षात कॅल्क्युलेशन केलेलं पाहिजे. कंटिन्यू एखाद्या, ज्यावेळेस तुम्ही थेरीचं अनालिसिस करता एखाद्या, किंवा तुम्हाला ज्यावेळेस एक कन्सेप्ट दिले जातील एखाद्या, तर त्यावेळेस तुम्ही नाही का याच्यावर विचार करायला पाहिजे एखाद्या, की कुठली गोष्ट कधी कॉन्स्टंट असू शकते, त्याला मॉडिफिकेशन कसं करता येऊ शकते. इथं तरी लक्षात द्या, हे सांगितलं त्यांनी, इफ ऑल कंडिशन्स आर केप्ट दी सेम, म्हणजेच काय एखाद्या बाकीच्या सगळ्या गोष्टी काय कॉन्स्टंट आहेत. पण काही वेळा मेन्शन पण नाही केलं जाणार एखाद्या, काही वेळा एखाद्या सांगितलं गेलं एखाद्या, इफ द मटेरियल ऑफ द वायर इज सेम. मटेरियल ऑफ द वायर इज सेम याचा अर्थ काय एखाद्या, दॅट इज इलास्टिक कॉन्स्टंट इज कॉन्स्टंट. त्याचा अर्थ काय, डिफॉल्ट मिनिंग लक्षात यायला पाहिजे आपल्याला, दॅट इज यंग्स मॉड्युलस इज कॉन्स्टंट. म्हणजे समजून घ्या एखाद्या, जे वर्डिंग आहे ना, वर्डिंग आपल्या मनामध्ये असायला पाहिजे एखाद्या, आणि त्याचं कन्व्हर्जन आपल्याला एखाद्या डायरेक्ट करता यायला पाहिजे. तर एखाद्या हा फॉर्म्युला एखाद्या, हा फॉर्म्युला एकदा तयार झाला एखाद्या, डेल्टा एल इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू आर स्क्वेअर, त्यानंतर पुढच्या एखाद्या कम्प्लीट 30 सेकंड मध्ये एखाद्या आन्सर आलेला असेल. तर इथपर्यंत येण्यासाठी एखाद्या फिजिक्स लागतंय, तिथून पुढे एखाद्या सगळं बेसिक मॅथमॅटिक्स आहे, आणि आपण ते पुढे कंटिन्यू करू. ठीक आहे, आपण लक्षात द्या, प्रोपोर्शनॅलिटीचे रिलेशन आलं होतं एखाद्या, हे काय होतं, चेंज इन अ लेंथ दॅट इज डेल्टा एल प्रोपोर्शनल टू 1 बाय आर स्क्वेअर. यालाच काय म्हणतो आपण, चेंज इन अ लेंथ इज इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू आर स्क्वेअर. बघा एखाद्या प्रोपोर्शनॅलिटीचं कन्व्हर्जन एखाद्या आपल्याला कसं करायचं, एखाद्या रेशोच्या फॉर्मॅटमध्ये करायचं. तर काळजीपूर्वक आपल्याला काढायचं काय एखाद्या, डेल्टा एल टू, जे काढायचं एखाद्या त्याला आपण न्यूमरेटरला ठेवणार, आणि एखाद्या लेंथची प्रोपोर्शनॅलिटी कशी एखाद्या इन्व्हर्सली प्रोपोर्शनल आहे. तर कसं बघा काळजीपूर्वक, डेल्टा एल टू डिवाइड बाय डेल्टा एल वन, प्रोपोर्शनॅलिटी कन्व्हर्टेड इनटू इक्वॅलिटी. कधी पण समजून घ्या एखाद्या, काय म्हणतो एखाद्या, ज्यावेळेस आपण प्रोपोर्शनॅलिटीचं कन्व्हर्जन काय रेशोच्या फॉर्मॅटमध्ये करतो एखाद्या, तर ही प्रोपोर्शनॅलिटी साईन निघून जाऊन त्या ठिकाणी कुठलं साईन येतं, दॅट इज द इक्वॅलिटी. डेल्टा एल टू डिवाइड बाय डेल्टा एल वन. आता प्रोपोर्शनॅलिटी कशी एखाद्या इन्व्हर्स आहे, इकडे एल टू न्यूमरेटरला आहे एखाद्या, तर त्याची जी रेडियस आहे एखाद्या ती कुठे असायला पाहिजे, डिनॉमिनेटरला. डेल्टा एल टू इकडे असेल तर एखाद्या काय, आर टू स्क्वेअर काय असायला पाहिजे, डिनॉमिनेटरला. डेल्टा एल वन काय एखाद्या डिनॉमिनेटरला आहे, तर एखाद्या आर वन स्क्वेअर कुठे असायला पाहिजे, न्यूमरेटर. So that is R1 square. Delta L2 by delta L1 is equal to R1 square divided by R2 square. आता एखाद्या ज्या व्हॅल्यू दिल्या एखाद्या त्या आपण पुट करायला स्टार्ट करू. मग काय, डेल्टा L2 आपल्याला काढायचंय. डेल्टा L1 ची व्हॅल्यू दिली त्यांनी, काय दिली एखाद्या, 9 mm. एक गोष्ट समजून घ्या एखाद्या, जनरली आपण कुठल्या पण प्रॉब्लेम सोडवताना काय सांगतो, ऑल क्वांटिटीज इन एसआय युनिट. पण जर एखाद्या रेशो जर असेल काय, तर क्वांटिटी एसआय युनिट मध्ये घेण्याची गरज नाही, ज्या युनिट मध्ये दिल्या असतील त्याच युनिट मध्ये घ्या. जर आपण डेल्टा L1 जर MM मध्ये घेतली एखाद्या, तर याच्यामध्ये एवढं समजून घ्या, ज्यावेळेस आपण डेल्टा L2 ची व्हॅल्यू काढू ती पण काय एखाद्या MM मध्येच येऊन जाईल. तर डेल्टा L1 ची व्हॅल्यू माहिती, दॅट इज द 9 mm. पुट करा एखाद्या, 9 ला 9 ऍज इट इज इक्वल टू R1 स्क्वेअर. R1 ची जी एखाद्या व्हॅल्यू आहे त्याला आपण काय मेन्शन केलं एखाद्या, R1 इज इक्वल टू R. तर एखाद्या ती व्हॅल्यू पुट करू, दॅट इज R स्क्वेअर डिवाइड बाय R2 स्क्वेअर. R2 ची व्हॅल्यू काढली एखाद्या आपल्याला मेन्शन केलं होतं, इकडे एखाद्या वर्डिंग मध्ये परत दाखवते, दॅट इज द थ्राइस. काय म्हणलं होतं एखाद्या, द रेडियस ऑफ द वायर इज मेड थ्राइस, आणि ते आपण काढलं होतं, दॅट इज R2 इज इक्वल टू 3R. ती व्हॅल्यू इथं पुट करू, R2 ला रिप्लेस करा बाय 3R, आणि त्याचा काय एखाद्या स्क्वेअर आहे, सो स्क्वेअरला स्क्वेअर ऍज इट इज. तर आपण एखाद्या स्क्वेअरिंग करायला स्टार्ट करू. वाटल्यास हे 9 एखाद्या डिनॉमिनेटरला आहे, तिकडे गेलं काय होईल न्यूमरेटरला, किंवा इकडे डिव्हिजन मध्ये तिकडे गेलं काय मल्टिप्लिकेशन मध्ये होईल. So delta L2 is equal to R square, याचा स्क्वेअर करायला लागला, दॅट इज 3 स्क्वेअर 9, R स्क्वेअर ला R स्क्वेअर, हे डिव्हिजन मधलं तिकडे गेलं मल्टिप्लिकेशन मध्ये, दॅट इज 9. जे काही कॅन्सल होते ते कॅन्सल करायला स्टार्ट करू. 9 9 गेट कॅन्सल, R स्क्वेअर गेट कॅन्सल, सगळे मल्टिप्लिकेशन डिव्हिजन मधले कॅन्सल आहेत एखाद्या. सो डेल्टा L2 इज इक्वल टू 1, आणि आपण एखाद्या क्लिअरली मेन्शन केलं होतं डेल्टा L1 ची व्हॅल्यू कशामध्ये, MM मध्ये. सो डेल्टा L2 इज ऑल्सो इन MM. सो डेल्टा L2 इज इक्वल टू 1 mm.
सो दिस इज द चेंज इन अ लेंथ. वेल काय अशा पद्धतीचे प्रॉब्लेम्स लक्षात खूप कंटिन्युअसली विचारले जातात आणि मेन फोकस लक्षात द्या दोन गोष्टीवर काय लक्षात द्या, एक प्रॉब्लेमचं अंडरस्टँडिंग आणि दुसरं काय लक्षात द्या त्याचे कॅल्क्युलेशन. आणि एक गोष्ट सगळ्यात महत्वाची शिकलो लक्षात द्या आपण या लेक्चरमध्ये, दॅट इज द प्रपोर्शनॅलिटी. बाहेर काय द्या कम्प्लीट वर्डिंगचा अर्थ एवढा लक्षात द्या, दॅट इज डेल्टा एल इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू आर स्क्वेअर. हे जर लक्षात समजलं की त्याच्या पुढच्या लक्षात खूप कमीत कमी वेळेत लक्षात द्या आन्सर घेऊन जाईल. एकदा वाटलं लक्षात द्या, हे परत एकदा सांगतोय कुठनं लक्षात द्या प्रपोर्शनॅलिटी पासून. प्रपोर्शनॅलिटी लक्षात कशी तयार झाली लक्षात द्या ते पण काय तुम्ही बघू शकता लक्षात द्या. ते एकदा परत एकदा सांगूत आपण. ते पण काय बघितलं होतं लक्षात द्या, स्ट्रेस डायरेक्टली प्रोपोर्शनल टू स्ट्रेन पासून आलं होतं लक्षात द्या. त्याच्यामध्ये लक्षात द्या यंग्स मॉड्युलसचा फॉर्म्युला बघितला होता. तुम्ही लक्षात थोडं रिवाइज करून लक्षात जरी बघितलं तरी चालेल, मी फक्त डायरेक्ट सांगतोय. यंग्स मॉड्युलसचा फॉर्म्युला बघितला होता, दॅट इज लॉंगिट्युडिनल स्ट्रेस टू द लॉंगिट्युडिनल स्ट्रेन. आणि त्याला लक्षात द्या डायरेक्ट काय लिहिलं होतं ते सांगतोय, mg स्मॉल एल डिवाइड बाय एरिया इंटू डीएल. दॅट इज त्याच्यामध्ये लक्षात द्या बाकीच्या सगळ्या गोष्टी कॉन्स्टंट होत्या, फक्त काय चेंज इन लेंथ आणि एरियावर कॉन्सन्ट्रेट केलं. एरियाचं कन्वर्जन आपण रेडियस मध्ये केलं. जे लक्षात आपण काढलेलं इथे बघा, एरिया इज इक्वल टू पाय आर स्क्वेअर. पायला काय म्हटलं होतं कॉन्स्टंट, सो एरिया डायरेक्टली प्रोपोर्शनल टू आर स्क्वेअर. एरियाच्या ठिकाणी आर स्क्वेअर लिहिलं आणि त्याच्यावरून काय आपल्याकडे कन्क्लुजन आलं होतं, दॅट इज डेल्टा एल इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू आर स्क्वेअर. आपण काय केलंय प्रपोर्शनॅलिटीचं कन्वर्जन रेशिओ मध्ये, डेल्टा एल टू डिवाइड बाय डेल्टा एल वन इज इक्वल टू आर वन स्क्वेअर डिवाइड बाय आर टू स्क्वेअर. त्यानंतर काय दिलेल्या व्हॅल्यू फक्त पुट केलं आपण. डेल्टा एल वन ची व्हॅल्यू काय 9 mm. त्यानंतर काय लक्षात द्या आर वन ची व्हॅल्यू काय म्हटलं होतं आपण, रेडियस कन्सिडर केली होती, दॅट इज आर. आणि आर टू ची व्हॅल्यू मात्र लक्षात आपण ते कन्क्लुजन वरून काढली होती, दॅट इज आर टू इज इक्वल टू 3r. ती पुट केली 3r दॅट इज स्क्वेअर. 9 इकडे मल्टिप्लिकेशन मध्ये, इकडे 9 इकडे डिव्हिजन मध्ये, इकडे आलं त्याला मल्टिप्लिकेशन मध्ये केलं. त्यानंतर 3r चा स्क्वेअर दॅट इज 3 स्क्वेअर इज 9, आर स्क्वेअर ला आर स्क्वेअर. सो आर स्क्वेअर गेट कॅन्सल, 9 गेट कॅन्सल. सो डेल्टा एल टू कम्स ॲज द 1 mm. बरोबर, पुढे कंटिन्यू करा. ठीक आहे, बघा लक्षात द्या आज आपण दोन प्रॉब्लेम्स बघितले लक्षात द्या, खूप महत्वाचे. बऱ्याच जणांना लक्षात द्या बरेच डाऊट वाटू शकतात त्याच्यामध्ये, पण एक गोष्ट समजून घ्या लक्षात द्या की फिजिक्स अशाच पद्धतीने शिकलं जातं आणि अशाच पद्धतीने इज दिस इज द राईट मेथड टू लर्न अँड टीच. बस काय अशाच पद्धतीने समजून घ्यायला पाहिजे. जर काय तुम्ही 10वीच्या ज्याप्रमाणे जर विचार करत गेलो ना लक्षात द्या की मी पहिल्यांदा प्रॉब्लेम वाचल, त्याचा गिव्हन डाटा बघेल, त्यानंतर फॉर्म्युला सापडेल, त्या फॉर्म्युलामध्ये व्हॅल्यू पुट करत बसेल, तर काय एक प्रॉब्लेम सोडवण्यासाठी लक्षात तुम्ही 7-8 मिनिट घालू शकताय आणि तेवढा वेळ नाही आहे लक्षात द्या आपल्याकडे. तर समजून घ्या लक्षात द्या, मी तुम्हाला ज्यावेळेस समजावून सांगितलं ना गोष्टी लक्षात द्या, तर त्यावेळेस लक्षात द्या त्या सगळ्या अंडरस्टँडिंग मी सांगतोय लक्षात द्या की कमीत कमी वेळेमध्ये कसं करता येईल. आणि मी तुम्हाला समजावून सांगताना वेळ लागतो लक्षात, याचा अर्थ एवढाच की मी काय तुम्हाला करून दाखवतोय असं असं करायचं. ज्यावेळेस लक्षात तुम्ही मनातल्या मनात करायची सवय लावा लक्षात द्या, तर त्यावेळेस खूप लवकर लक्षात द्या आन्सर आलेले असतील. जे लक्षात द्या क्लासचे रेग्युलर क्लासचे स्टुडंट्स आहेत लक्षात द्या, त्यांना पण लक्षात द्या बऱ्याच दिवसाच्या गॅपमुळे लक्षात थोडी अडचण येऊ शकते. ज्यांनी नवीन आहेत लक्षात द्या त्यांनी मात्र लक्षात द्या कंटिन्यू ट्राय करा. आणि आजचं जे लेक्चर आहे लक्षात द्या त्याच्यावर किती पण डाऊट येऊ द्या लक्षात द्या, पण अशाच पद्धतीने करणं अपेक्षित आहे लक्षात द्या. मी तुम्हाला फाउंडेशन लक्षात ज्यांनी बघितलं असेल, ज्यांनी नसेल बघितलं लक्षात द्या त्यांनी बघून घ्या, त्याची पण लिंक लक्षात द्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये पाठवतोय. त्याच्यामध्ये समजून घ्या लक्षात द्या की फिजिक्स लर्न कसं करायला पाहिजे आणि कॉम्पिटेटिव्ह एक्झाम मध्ये लक्षात द्या मार्क्स कधी पडू शकतात आपल्याला. तर त्यासाठीच्या लक्षात द्या दोन गोष्टी आहेत, तिथे लक्षात द्या डिटेलमध्ये मेन्शन केल्यात मी, अंडरस्टँडिंग आणि लक्षात द्या कॅल्क्युलेशन. त्या लक्षात द्या दोन गोष्टीवर खूप जास्त फोकस करायचे. त्यामुळे लक्षात द्या आजचे पण जे दोन प्रॉब्लेम्स आहेत लक्षात द्या ते खूप काळजीपूर्वक सोडवा लक्षात द्या. पहिल्यांदा बघून सोडवा लक्षात द्या, जसं दिलंय लक्षात द्या 1-2 वेळा लेक्चर बघा, त्यानंतर मनाने ट्राय करा लक्षात द्या त्याच पद्धतीने सुटतंय का. आणि लक्षात द्या जे पण डाऊट्स आहेत लक्षात तुम्ही कॉमेंट सेक्शन मध्ये टाका किंवा तुम्ही लक्षात द्या मला व्हॉट्सअपवर लक्षात जरी कॉन्टॅक्ट केला तरी चालेल लक्षात द्या, किंवा पर्सनली कॉल केलो तरी चालेल. फक्त मात्र सवय लावा लक्षात द्या, याच पद्धतीने आपल्याला कंटिन्यू करायचं. जेवढे लक्षात द्या तुम्ही त्या पद्धतीचे प्रॉब्लेम लक्षात द्या, इझी प्रॉब्लेम लक्षात द्या सोडवायचा ट्राय करायला लक्षात द्या, तेवढं लक्षात द्या माझ्यासाठी पण मोटिवेशन असेल. जेवढे तुम्ही डाऊट विचारायला लक्षात द्या तेवढं माझ्यासाठी मोटिवेशन असेल आणि तेवढे आपल्याला जास्तीत जास्त टिपिकल प्रॉब्लेम घेता येतील. तर ठीक आहे, आपण थांबतो या ठिकाणी, बाकी आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये कंटिन्यू करू.